जय किसान जय जवान. जय किसान जय जवान. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम. जय जवान जय किसान. जय जवान. जय किसान. नरेंद्र मोदींचा विजय असो. नरेंद्र मोदींचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा तलाम तलावडे भाई तुम आगे बढ़ो. मतदारसंघाचे सिंदूर यात्रा हातून सहभागी झाले आमची आमदार शोलेची गेलेले लोक आमचे मंडळाचे अध्यक्ष मोहित आणि बाकी सगळे आमचे पदाधिकारी हांगा असतात आणि मोठ्या संख्येन आमच्या महिला भगिनी आणि अलॉंग विथ आमची मतदारसंघाचे आमदार दिलेले लोक आणि बाकी सगळ्यांनी मिळून आज ज्या तरेन पहलगाम हांगासर पाकिस्तानांनी अतिरेक्यांनी अटॅक केलो आणि मागीर ज्या तरेन आमच्या सैनिकांनी उत्तर दिले आणि त्यामुळे एक पूर्ण विजय जो असा तो संबंध जगभर लोकांकूय दिसून आयले की भारत देश हो इकॉनॉमिकली बऱ्या तरेन फुडें सरिल्लो आसा. त्या प्रमाणे आमची आर्मी आसत नेव्ही एअरफोर्स हे सुद्धा तितलेच कॅपेबल आसा हे दाखोवन दिल्ले आसा आणि त्यामुळे संबंध देशभर सिंदूर यात्रा आसा तिरंगा यात्रा ते सेलिब्रेशन देशभर जाता. त्या प्रमाणे आज आमचे आमदार गेल्या लोक त्यांनी आपल्या मतदारसंघात घेतले आसा आणि म्हाकाय त्यांच्या या रॅली भितर सहभागी जावपाक. थँक्यू.